नमस्कार, मी प्रमिला किचनमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत करत आहे। तर श्रावण महिना म्हटलं की सगळ्या सणांची रेलचेल असते। त्यासाठी आज आपल्याला पहिला सण येतो ते नागपंचमी। मग नागपंचमीला नैवेद्याला काय लागतं तर दिंड कसे बनवायचे ते आज आपण पाहूया। त्याच्यासाठी लागणारं साहित्य पाहूया। दिंड बनवण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम चण्याची डाळ लागणार आहे, गूळ आहे, मी इथं गव्हाची कणिक घेतली आहे, त्याच्याऐवजी तुम्ही मैदाही घेऊ शकता, मीठ आहे, जायफळ आणि वेलची। चण्याची डाळ मी ही पाव किलो घेतलेली आहे वजनी। मी ही अर्धा ते 1 तास भिजवून घेतलेली आहे। त्याच्यासाठी मी 1.5 पावशेर गूळ घेतलेला आहे, पाव किलो साधारण कणिक आहे। आता आपण ही भिजलेली चण्याची डाळ कुकरमध्ये शिजवणार आहोत। आता आपण एका कुकरमध्ये चण्याची डाळ घेतल्याच्या नंतर 1.5 ग्लास पाणी ओतलंय, कारण चण्याच्या डाळीच्या वरती अगदी थोडंसंच पाणी आलं पाहिजे, त्या पद्धतीने घालायचं आहे। त्याच्यात थोडंसं तेल घाला, कारण डाळ उतू येत नाहीये म्हणून, आणि शिजते पण छान। आता आपण ह्या डाळीला 4 ते 5 शिट्ट्या घेणार आहोत। 4 ते 5 शिट्ट्यामध्ये आपली डाळ छान शिजेल का तर आपण अर्धा तास भिजून घेतलेली होती, म्हणून 3 ते 4 शिट्ट्या घेतल्या तरीही चालते। हे पहा, आपण कुकर लावून झालेला आहे। डाळ शिजेपर्यंत आपण आता कणिक भिजवून घेऊया। एका बाउलमध्ये कणिक घ्या, चवीनुसार मीठ घाला। मी इथे हे गव्हाची कणिक घेतली, तुम्ही त्याच्याऐवजी मैदाही वापरू शकता। एक चमचा तेल घाला, थोडं थोडं पाणी करून आपल्या चपातीच्या कणकेपेक्षा थोडीशी सैल भिजवा। मी आता तुम्हाला भिजवून दाखवते। बघा, चपातीच्या कणकेपेक्षा थोडीशी मी सैल मळलेली आहे। असा थोडासा तेलाचा हात लावा आणि कणिक आपली मळून बाजूला ठेवा। बघा, छान गोळा झालाय तयार। तर डाळ शिजेपर्यंत आपली कणिकही छान भिजेल, दिंड एकदम मऊसूत आणि खुसखुशीत होतात। हे पहा, आता आपल्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत। आपण डाळ आपली शिजली का काय पाहूया। मस्त डाळ शिजली। आता यातलं पाणी काढून घेऊया आपण आणि डाळ छान परतून घेऊया। पाणी एखाद्या चाळणीमध्ये ओतून घ्या, पूर्ण पाणी काढून घ्या। जे पाणी राहतं त्याचं आपण कटाची आमटी ही छान बनते। आता आपण छान पुरण परतून घेऊया। घट्ट छान पाणी निघालं आहे, मस्त कटाची आमटी होईल। हे पुरण आपण छान आता गूळ घालून परतून घेऊया। काही लोकांची पुरणपोळी बिघडते, त्याचं कारण काय की आपण पुरण छान जर आपलं परतलं नाही, म्हणजे काय त्यातलं पाणी जर पूर्ण गेलं नसेल तर आपली पोळी फुटण्याची शक्यता जास्त असते। म्हणून पुरण परतताना त्यातलं पाणी पूर्ण जाईल याची काळजी घ्या। तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरेचंही पुरण करू शकता, पण गुळाचं पुरण दिसायलाही छान दिसतं आणि खाण्यासाठीही पौष्टिक असतं, म्हणून शक्यतो तर पुरणाला गुळच वापरा। पहा, पुरण कसं परतलं हे कसं समजणार तुम्ही? तर मी तुम्हाला कालता किंवा चमचा असा पुरणामध्ये उभा करायचा, तो पडणार नाही, म्हणजे याचा अर्थ की आपलं पुरण छान तयार झालेलं आहे, त्यातलं पाणी पूर्ण गेलेलं आहे। आता आपण त्याच्यात वेलची आणि जायफळाची पूड घालणार आहोत। तुमच्या आवडीप्रमाणे 1 चमचा 1.5 चमचा घातली तरी चालेल। तर हे छान मिक्स करून घ्या।
गूळ घातल्यामुळे पुरणाला कलरही एकदम छान आलेला आहे. आपण त्याच्यात हळद बिलकुल वापरली नाही तरी पण पिवळा डूळ छान डाळीला कलर आलेला आहे. आता आपण याचे छान दिंडे करून घेऊया आणि ते उकडून घेऊया. आपलं पुरण छान परतून झालेलं आहे. आता आपण ते वाटून घेऊया. माझ्याकडं पुरण चाळणी आहे, मी चाळणीमध्येच वाटते. पटकन 10 मिनिटाच्या आतमध्ये पुरण वाटून होईल. तुमच्याकडं पुरण यंत्र असलं तर तेही वापरलं तरी चालेल. हे पहा आपलं पुरण छान आता वाटून तयार आहे. आता आपण दिंड बनवूया. आता आपली कणिकही छान भिजलेली आहे. आता साधारण एवढा गोळा घ्या. मी आता तुम्हाला एक दिंड लाटून दाखवते. खूप सोपं आहे. अशी आपण जशी पुरी बनवतो तशी गोल लाटून घेतली तरीही चालेल. तुम्हाला आवडत असेल तर उभंही चालेल. त्याच्यात तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पुरण भरा. असं छान भरा आणि असं पलटी करा. आता एका चाळणीला तेल लावून घ्या. कारण आपण हे दिंड तळणार नाही, उकडणार आहोत, म्हणून चाळणीला तेल लावून घ्या. मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण हे चाळणीमध्ये दिंड ठेवून ह्या पाण्यावरती ठेवून एक 5 मिनिटासाठी उकडून घेणार आहोत. हे पाहता आपले दिंड कसे उकडले ते पाहू. वाव, कलरही छान आलाय आणि खूप छान फुगले आहेत. आता आपण हे थंड करायला घेऊया. तर नागपंचमीसाठी दिंडे आपले तयार आहेत. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट करून कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत. थँक्यू.